नमस्कार, मी संतोष चव्हाण, एम पी एस सी क्षितिज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणाचं एक प्रकरण ज्याचं नाव आहे व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व. आता हे प्रकरण खूप महत्त्वाचं आहे, फार थोडे प्रश्न याच्यावर येतात, पण एक एक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे, त्यामुळे हे आपण प्रकरणाचा अभ्यास करणार आहोत. आता इथे ह्या प्रकरणामध्ये कोणकोणत्या मुद्द्याचा आपण अभ्यास करणार आहोत, सर्वप्रथम बघूया व्याकरण म्हणजे काय. आता व्याकरण म्हणजे काय, तो शब्द कशापासून तयार झालेला आहे, त्याचबरोबर भाषा व्याकरणाचा परस्पर संबंध काय, व्याकरणाचा अभ्यास विषय कोणता आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणायचं, मराठी भाषेचे शिवाजी कोण आहेत, मराठी लेखनविषयक जे नियम आहेत त्याचा आपण अभ्यास करू, आणि शेवटचं म्हणजे भाषाविषयक कौशल्य पायरे. ह्या सर्व मुद्द्याला आपण स्पर्श करायचा आहे. आता पहिला मुद्दा घेऊया, व्याकरण म्हणजे काय. आता व्याकरण म्हणजे काय, की आपण भाषेची जी देवाणघेवाण करतो, म्हणजे आपण भाषेची देवाणघेवाण म्हणजे भाषेचा व्यवहार व्यवस्थित चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले. आता इथे एक लक्षात ठेवा, नियम, भाषेचे नियम, नियम हा शब्द एकमेव लक्षात ठेवा, या नियमांनाच आपण काय म्हणतो, व्याकरण. मग वेगवेगळ्या प्रकारचे नियम आहेत, मग विभक्तीच्या बाबतीत असू दे, प्रत्ययाच्या बाबतीत असू दे, उपसर्गाच्या बाबतीत असू दे, कोणतेही नियम असू देत. आता मी इथे एखादं वाक्य घेतलं, तो पुस्तक वाचला किंवा ती पुस्तक वाचला, हे वाक्य व्याकरणदृष्ट्या बरोबर आहे का, वाचताना आपल्याला व्यवस्थित कळतं का, तर नाही. तर इथं काय पाहिजे होतं, की त्याने पुस्तक वाचले, लक्षात ठेवा, त्याने पुस्तक वाचले म्हणजे व्याकरणदृष्ट्या वाक्य बरोबर कोणतं आहे, तर त्याने पुस्तक वाचले. मी असं म्हणू शकत नाही नेहमी खरे बोल. आता नेहमी खरे बोलावे किंवा नेहमी खरं बोल असं कसंही म्हणू शकत नाही, नेहमी खरे बोलावे म्हणजे या प्रकारचं वाक्य आपण घेऊ शकतो. आता दुसरं जर अजून एक व्याख्या जर बघितली भाषेच्या व्याकरणाची, तर व्याकरणचे जे अंगभूत नियम आहेत त्या नियमांची अशी व्यवस्था म्हणजे भाषेचे व्याकरण. म्हणजे तुम्ही एकच लक्षात ठेवा, यामध्ये जर आपल्याला एखादा प्रश्न एम पी सीने विचारला, तर नियम ह्या एका शब्दावर तुम्ही जोर देऊ शकता. म्हणजे भाषेचे नियम जे काही ठरवलेत, म्हणजे भाषेला एक आकार येण्यासाठी, भाषेला एक वैशिष्ट्यपूर्ण भाषा निर्माण होण्यासाठी जे नियम ठरवलेले आहेत त्याला आपण व्याकरण म्हणतो. आता हा प्रश्न कायम पडतो, कोणता, की व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. म्हणजे थोडक्यात काय, ह्या दोन तीन प्रकारच्या व्याख्या त्या व्याकरणावर आधारित आहेत. हां, एम पी सी आपल्याला हे विचारू शकते की व्याकरण हा जो शब्द आहे तो कशापासून बनलेला आहे, तर तो व्ही अधिक आ अधिक क्रू. आता ह्याला काय म्हणतो, व्ही अधिक आ अधिक क्रू, क्रू म्हणजे करण, यापासून बनलेला आहे. याचा अर्थ स्पष्टीकरण असा होतो. मी तुम्हाला असा प्रश्न विचारू शकतात, व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र आहे, आणि दुसरा व्याकरण हा व्ही अधिक आ अधिक क्रू यापासून बनलेला आहे, तर यापैकी चूक किंवा बरोबर या प्रकारची विधानं तुम्हाला विचारू शकतात, लक्षात ठेवा. आता भाषा हा धातू, म्हणजे भाषा हा जो शब्द आहे तो कोणत्या धातूपासून बनलेला आहे, तर भाष, लक्षात ठेवा. लेखन हा धातू कोणत्या धातूपासून बनला आहे, तर लेख, लक्षात ठेवा. आणि लिपी हा धातू लिप, लिप म्हणजे लिपणी, यापासून बनलेला आहे. तसा व्याकरण हा कोणापासून बनलेला आहे, व्ही अधिक आ अधिक क्रू, लक्षात ठेवा. आता भाषेचा आणि व्याकरणाचा परस्पर संबंध कोणत्या प्रकारचा आहे, आता बराच याचा संबंध आहे. कारण का, भाषा, भाषेला जर एक हे प्राप्त करायचं असेल, एखादं वैशिष्ट्यपूर्ण बनवायचं असेल किंवा भाषेला एक अलंकारित स्वरूप जर प्राप्त करायचं असेल, तर व्याकरणाची गरज आहे. नाहीतर कोणतीही कशीही भाषा, त्या भाषेचा दुरुपयोग झाला असता. आता इथं संबंध ह्या दोघातला सांगताना श्रीपाद भागवत काय म्हणतात, की भाषेचे व्यवहार ज्या नियमान ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. म्हणजे थोडक्यात काय, मी एकच शब्द सांगितला की नियम. महर्षी पतंजली काय म्हणतात, महर्षी पतंजली म्हणतात की व्याकरणाला शब्दानुशासन असे नाव दिलेले आहे. काय नाव दिलेलं आहे, शब्दानुशासन, लक्षात ठेवा. आता अनुशासन म्हणजे काय, जर असा प्रश्न आला तर नियम किंवा शिस्त. आता हे काय एवढं महत्त्वाचं येणार नाही, पण कदाचित 50 प्रश्नामध्ये महर्षी पतंजलीमध्ये पतंजलीने व्याकरणाला टिंबटिंब असे म्हटले, कोण म्हणेल शब्दानुशासन पहिला पर्याय, दोन व्याकरण किंवा तीन अनुशासन म्हणले, नियमन म्हणले, काही विचारू शकतात. व्याकरण हे भाषेचे रचना स्वरूप आदर्श कसे असावे हे प्रतिपादन करणारे शास्त्र आहे, हे
हे सुद्धा म्हणलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय, भाषा आणि व्याकरण यांचा परस्पर संबंध असा सांगता येईल की भाषेचे जे व्यवहार आहेत हे ज्या नियमाने बनले आहेत त्याला व्याकरण म्हणतो आणि भाषेला व्याकरणाची गरज आहे. पुढे बघूया व्याकरणाचा अभ्यास कशाप्रकारे करता येतो. आता एक लक्षात ठेवा, वाक्य हे शब्दाने बनतं, शब्द हे अक्षराने बनतात, अक्षरं ही वर्णाने बनतात. आपल्या मराठीत वर्ण किती आहेत, 48. ॲ आणि अ हे दोन मला वाटते नवीन स्वरात आहेत, म्हणजे हे जर धरले ह्यात तर 50 होतात. म्हणजे भाषेची घडण समजून घेताना हे लक्षात घेतलं पाहिजे की भाषा वाक्याने बनते, वाक्य शब्दाने बनते, शब्द वर्णाने किंवा अक्षराने, मग अक्षर वर्णाने बनतात. अशा प्रकारे तिचं स्वरूप, म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला दोन तीन गोष्टी इथं लक्षात ठेवता येतील. वर्णविचार, शब्दविचार, वाक्यविचार हे बरेच घटक आपल्याला इथं सांगता येतील. आता गद्याप्रमाणे पद्यातसुद्धा व्याकरण आहे. आता पद्याच्या बाबतीत काय, मराठी व्याकरणामध्ये अलंकार, शब्दशक्ती, कवितेचे रसग्रहण हे वेगळे. आता शब्दाच्या शक्ती किती आहेत, तर अभिधा, व्यंजना आणि लक्षणा, लक्षात ठेवा. म्हणजे ह्या वेगवेगळ्या अलंकार, अलंकाराचे दोन प्रकार पडतात, एक शब्दालंकार आणि दोन अर्थालंकार. शब्दालंकार म्हणजे शब्दावरून जे ठरवतात, अर्थालंकार म्हणजे अर्थावरून ठरवतात. म्हणजे इथे वेगवेगळ्या प्रकारचे व्याकरणाचा अभ्यास केला गेलेला आहे. मग विकारी शब्द असतील, काही अविकारी शब्द असतील, लिंग असेल, वचन असेल, विभक्ती असेल, बऱ्याच गोष्टीच्या माध्यमातून व्याकरणाचा अभ्यास. आता ह्याच्यावर प्रश्न पडेल का, नाही, याच्यावर प्रश्न पडण्याची शक्यता कमी आहे. पण तुम्ही एक लक्षात ठेवा की व्याकरणाचा, व्याकरण म्हणजे काय, तर भाषेचे व्यवहाराचे जे नियम आहेत ते म्हणजे व्याकरण, आणि त्याचा अभ्यास आपल्याला इथे सांगितला आहे. आता ज्यावेळी मराठी व्याकरणाशी संबंधित गोष्टी चर्चेला येऊ लागल्या त्यावेळी मराठी व्याकरणाचं पहिलं पुस्तक कोणी काढलं, तर एका इंग्रजानं काढलं. आता इंग्रजानं का काढलं, तर इंग्रजांनी त्यांच्या लोकांना, जी त्यांची लोक, ते लोक जे महाराष्ट्रात होते, त्या लोकांना मराठी भाषा कळावी यासाठी आधुनिक मराठी व्याकरणाचे पहिले पुस्तक विल्यम केरी नावाच्या इंग्रजी भाषिक गटासाठी, म्हणजे इंग्रजी लोक आहेत जे मराठीचा अभ्यास करू इच्छित होते किंवा त्यांना आपली भाषा अवगत व्हावी यासाठी, तर ही जी भाषा आहे त्या भाषेच्या व्याकरणाचा अभ्यास करण्यासाठी एका इंग्रजांनी पहिलं पुस्तक काढले, त्याचं नाव आहे विल्यम केरी, आणि त्यांनी त्यांचं पुस्तकाचं नाव आहे द ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज. हे तर आपल्याला म्हणजे इंग्रजाशी संबंधित, म्हणजे इंग्रज हे लोक किती म्हणजे ज्ञानाचे भुकेले होते हे लक्षात येईल. फक्त हे लक्षात ठेवा, द ग्रामर ऑफ मराठा लँग्वेज, आधुनिक मराठी व्याकरणाचे पहिले पुस्तक कोणी काढले, विल्यम केरी. पुढे बघूया. आता ही जी आसामी आहे, ही व्यक्ती आहे ती दादोबा पांडुरंग तर्खडकर. आता यांना दादोबा पांडुरंगसुद्धा म्हणतात. 9 मे 1814 जन्म आहे, 1882 मृत्यू आहे. आता ह्यांना काय म्हणतात, तर मराठी भाषेचे पाणिनी. मराठी भाषेची पाणिनी का म्हणतात, कारण व्याकरणविषयक अग्रेसर त्यांचं कार्य आहे आणि त्या कार्याला त्यांनी प्रमाणरूप प्राप्त करून दिलं, म्हणजे त्यांनी मराठी गद्याला एक प्रमाणरूप प्राप्त करून दिलं. म्हणून आता त्यांनी आपल्या लेखणीतून पहिली आवृत्ती जी काढली ती 1836 काढली. कुणाच्या ह्याच्यात, तर गणपत कृष्णाजीच्या छापखान्यात. म्हणून महाराष्ट्र भाषेचे व्याकरण ह्या नावाने स्वतः दादोबांनीच प्रकाशित केले. म्हणजे थोडक्यात काय, त्यांनी पहिली आवृत्ती 1836 काढली आणि 1865 त्यांनी एक संक्षिप्त आवृत्ती पुन्हा एक काढली मराठी लघुव्याकरण नावाची. आणि मराठी लघुव्याकरण आणि ह्या आवृत्त्या असतील, या आवृत्त्यांचा त्यांनी अभ्यास केला, म्हणून यांना व्याकरणाची काय म्हणतात, पाणिनी म्हणतात. लक्षात ठेवा, काही जण व्याकरणाची फणीसुद्धा म्हणतात यांना. म्हणजे व्याकरणाचे वळण, व्याकरणाची गोडी निर्माण करण्यासाठी यांनी वेगवेगळी पुस्तकं निर्माण केली, ती अशी आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे मराठी भाषेची पाणिनी कोणाला म्हणतात, दादोबा पांडुरंग तर्खडकर, लक्षात ठेवा. आता दादोबा पांडुरंग तर्खडकर हे कोणकोणत्या समाजाचे अजून भक्त होते किंवा अनुयायी होते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर द्या. दादोजी पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल अजून माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा. पुढचं आहे, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात, तर मराठी भाषेचे शिवाजी आहेत ते कोणाला म्हणतात, तर एक लक्षात ठेवा, विष्णूशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर. यांचा जन्म आहे 1850, मृत्यू 1882, लक्षात ठेवा. आता विष्णूशास्त्री चिपळूणकर हे मराठी निबंधकार म्हणून फेमस आहेत. आणि फक्त मी फक्त एक लक्षात ठेवा,
जे दादोबा पांडुरंग तर्खडकर होते त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात आणि विष्णूशास्त्रीचे पुणेकर होतात त्यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, मराठी भाषेचे जे लेखनविषयक नियम आहेत ते कधी अस्तित्वात आले? आता मराठी भाषेचे राज्य 1960 अस्तित्वात आले, बरोबर, आपलं 14वे राज्य आहे आणि भाषिक पुनर्वलोकन ज्यावेळी करण्यात आलं त्यावेळी मराठी भाषेनुसार महाराष्ट्राची निर्मिती झाली. त्यानंतर लगेच मराठी साहित्य मंडळ महामंडळ यांनी काय केलं, लेखनविषयक 14 नियमांना महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली, म्हणजे आपलं लेखन कसं असावं वगैरे वगैरे. पुढे 1972 आणखी त्यात 4 नियमांची भर पडली, म्हणजे महाराष्ट्र शासनाने सुद्धा मराठी व्याकरणच्या व्याकरणविषयक लेखनविषयक नियमांना सुद्धा काय केलेलं आहे, मान्यता दिलेली आहे. पुढे आपण बघणार आहोत भाषाविषयकाच्या ज्या कौशल्याच्या पायऱ्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत. ह्याच्या मागच्या लेक्चरमध्ये मी चर्चा केली होती की मूल म्हणजे मानवजात ज्यावेळी निर्माण झाली त्यावेळी त्याला काय भाषेचे ज्ञान नव्हते, तो म्हणजे मुलाचा जन्म झाल्यानंतर तो मुलगा काय करतो, पहिला श्रवण करतो म्हणजे ऐकून घेतो, ऐकून घेऊन किंवा अनुकरण करतो, अनुकरण केल्यावर तो संभाषणास किंवा भाषणासाठी पात्र होतो, ही दुसरी पायरी. नंतर तो वाचनासाठी पात्र होतो आणि नंतर वाचन कौशल्य त्याच्या हळूहळू अंगीकृत झाल्यावर त्याचा भर लेखन कौशल्याकडे येतो. आता एक लक्षात ठेवा, लेखन म्हणजे तो लिहून ठेवतो, अक्षर अक्षर म्हणजे क्षर न म्हणजे लोप न पावणारे किंवा नष्ट न होणारे, म्हणजे तो लिहून ठेवा लागला. म्हणजे भाषाविषयक कौशल्याच्या पायऱ्या किती आहेत? 4. आता 5 घटक होऊ शकतात पण संभाषण व भाषण हे एक प्रकारचंच असल्यामुळं भाषाविषयक कौशल्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या किती आहेत? 4 आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे असा पुढं आता आपल्याला बघायचं की ह्या प्रकरणात आपण महत्त्वाचे जे पॉईंट बघितले ते कोणकोणते. एक लक्षात ठेवा, परीक्षेत जाता जाता तुम्ही हे करू शकता, व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. व्याकरण हा शब्द कशापासून बनला आहे असा प्रश्न आला तर तुम्ही लक्षात ठेवा, व्याकरण हा शब्द वी अधिक आ अधिक क्रू यापासून बनलेला आहे. महर्षी पतंजलीने व्याकरणाला टिंबटिंब असे नाव दिले असा जर प्रश्न आला तर शब्दानुशासन असे नाव दिले. भाषाविषयक कौशल्याच्या पायऱ्या किती आहेत? 4. श्रवण, दुसरी गोष्ट भाषण, लेखन, वाचन किंवा वाचन आणि लेखन असे 4 पायऱ्या आहेत. कदाचित क्रमसुद्धा विचारू शकतात. आधुनिक मराठी व्याकरणाचे पहिले पुस्तक कोणी काढले? विल्यम केरी यांनी, कधी? 1805. पुढे मराठी भाषेच्या व्याकरणाचे भारतीय आर्य भाषा गटाशी बरेच साम्य. आता द्रविड गट आणि आर्य गट, द्रविड गट हा जो आहे तो कोणाशी संबंधित आहे? म्हणजे तमिळ तेलुगू याशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. आपल्या भाषेचं साम्य कशाचे? आर्य, म्हणजे आर्य जे भारतात आले त्यांच्या थ्रू आपली भाषाचा निर्माण झाला असेल. मराठी भाषाशास्त्रावर कुठल्या विषयाचा किंवा कुठल्या भाषेचा जास्त स्पर्श आहे? तर संस्कृत भाषेचा जास्त प्रभाव आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मराठी भाषेचा जो उगम आहे ती संस्कृतीची जन्य, संस्कृतमधून हळूहळू प्राकृत मराठी भाषा झाली आणि प्राकृतमधून अपभ्रंश होऊन पुन्हा मग हळूहळू आपली मराठी भाषा झाली. विष्णूशास्त्रीचे पुणेकरांना मराठी भाषेचे काय म्हणतात? शिवाजी म्हणतात आणि दादोबा पांडुरंग यांना काय म्हणतात? तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणी म्हणतात. मराठी भाषा ही इंडो आर्य गटातील आहे, लक्षात ठेवा. घटनेच्या राज्यघटनेच्या कितव्या भागामध्ये भाषेचा उल्लेख आहे? तर 17व्या. एकूण 22 भाषेचा यामध्ये उल्लेख आहे आणि भाषाविषयक बऱ्याच गोष्टी आपल्या राज्यघटनेने सुद्धा मान्य केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एक लक्षात ठेवा, आपली जी भाषा आहे ती भाषा खूप समृद्ध आहे. मराठी भाषा दिन मागं मी सांगितलेला तो केव्हा साजरा केला जातो हा एक तुम्हाला प्रश्न आहे आणि कधीपासून तो साजरा केला जातो? मराठी भाषा दिन, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आपण जे हे लेक्चर बघितले त्या लेक्चरमध्ये बऱ्याच गोष्टींचा आपण स्पर्श केला, म्हणजे मराठी भाषा व व्याकरण याचा जो एकमेकांना जो सांगड होती ती आपण घातली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंटमध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.